प्रिय भक्तांनो आज आम्ही तुम्हाला भगवान गणेश महाराजांचा एक असा पुत्ररक्षण मंत्र ऐकवणार आहोत ज्याचा एकशे आठ वेळा श्रवण केल्याने तुमचा पुत्र सदैव सुरक्षित राहील तो नेहमी आनंदी राहील आणि त्याच्यावर कोणतीही संकटे येणार नाहीत प्रिय भक्तांनो गणेश महाराज विघ्नहर्ता आहेत ते आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाहीत आणि त्यांच्याजवळ कोणतीही विपत्ती येऊ देत नाहीत गणेश महाराज थोड्या भक्तीनेच प्रसन्न होतात प्रिय भक्तांनो गणेश महाराज अतिदयाळू आहेत ते आपल्या भक्तांवर लवकर कृपा करतात आणि त्यांची मनोकामना लवकर पूर्ण करतात हा पुत्र रक्षण मंत्र केवळ तुमच्या पुत्राचे रक्षण करतोच पण तुमच्या घरातील पैशांची चिंता आणि वाईट शक्तींनाही नष्ट करत। हा करतो करत। नष्ट हा मंत्र तुमच्या घरात शुद्ध वातावरण निर्माण करतो आणि चिंता व क्लेशांचा नाश करतो प्रिय भक्तांनो हा मंत्र वाईट शक्तींना नष्ट करणारा आहे तुम्हाला फक्त हा मंत्र तुमच्या घरात किंवा दुकानात मोबाईलवर लावून एकशे आठ वेळा ऐकायचा आहे प्रिय भक्तांनो जर तुम्हाला ही गणेश महाराजांची कृपा तुमच्यावर हवी असेल तर आमच्या चॅनल संस्कारी सेनू ला सबस्क्राईब करा व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंट मध्ये जय श्री गणेशाय नमहा नक्की लिहा मंत्र असा आहे ओ गणादक्षाय नम ओ गणदक्षाय नमः क्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षा नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ दक्षाय नमः ॐ कणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणााय नमः ॐ गणाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय य नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणााय नमः ॐ गणाय नमः ॐ गणाय नमः दक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षा क्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ नमः ॐ नमः ॐ नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय

य नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः क्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणदक्षाय नमः नमः ॐ गणाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षा दक्षाय नमः ॐ गणाय नमः ॐ गणदक्षाय नमः ॐ गणााय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षा नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणादक्षाय नमः ॐ गणदक्षाय

अक्षाय नमः